कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव राज्यात वाढत असताना नगर जिल्ह्यातील परिस्थितीही वाढत्या रुग्णसंख्येने आता चिंताजनक बनली आहे। त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने पोलीस पथकांनी लग्न समारंभ, हॉटेल, अंत्यविधी, दशक्रिया विधी निशाणावरती घेतले आहेत। जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत आदेश काढले आहेत। जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोना नियमांच्या कडक अंमलबजावणीचा आदेश जारी करताच मंगळवारपासून शहरातील विविध ठिकाणी पोलीस ठाण्याचे पथके आपल्या भागातील मंगल कार्यालये, हॉटेल्स, अंत्यविधी, दशक्रिया विधी आदि ठिकाणी जाते, किती उपस्थिती आहे, सोशल डिस्टन्सिंग पाळतात का, मास्क वापरतात का याची पाहणी करतात, त्याचा व्हिडिओ शूटिंग घेत आहेत। ज्या ठिकाणी नियमांचं उल्लंघन होत असेल अंमलबजावणी केली जाणार नाही त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून दंड आकारण्याचे आदेश आहेत। नगर जिल्ह्यात या कारवाईला आजपासून सुरुवात झाली आहे। एका ठिकाणी दशक्रिया विधी सुरू असताना नियमांचं उल्लंघन करण्याचं आढळल्यानंतर पोलिसांनी 10,000 रुपयांचा दंड ठोठला। त्यामुळे आता सावध राहा, जर नियमांचं उल्लंघन केलं तर आपण देखील कारवाईला बळी ठरू शकता। चांगल्या प्रकारे आहे। अहमदनगर शहरवासियांनी सोशल डिस्टन्सिंगचे आता पालन करताना म्हणून आले, त्यांना 50 इंची गाईडलाईन दिली आहे। 50 पेक्षा अधिक लोक जमा होऊ नयेत, तर सध्या आता आम्ही विजिट केली, तिथे 50 पेक्षा कमी जनसमुदाय होता, तर त्याबद्दल तरी त्यांना मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या सूचना ज्या आहेत त्या परत त्यांना सांगण्यात आल्या आहेत। तुमच्या नियमाप्रमाणे आम्ही जे काही तुमचे नियम आहेत त्याप्रमाणेच आम्ही लोकांना बोलवलेले, तेवढेच लोक आम्ही आलो आणि आमचा विवाह म्हणजे पूर्ण करून टाकले। हा म्हणजे कशी काय म्हणजे प्रतिक्रिया आहे तुमची की बा हे नियम पाळले पाहिजे? हे पाळायलाच पाहिजे, हे नियम पाळायलाच पाहिजे, म्हणजे सगळ्यांसाठी आहे। काही ठिकाणी बाबा 50 सांगता 100 200 जे असं होतं आहे त्यावेळेशी 50 माणसामध्ये योग्य आहे, नियम पाळले तर आपण समोरच्याला बी काही त्रास नाही ना।